एडमिशन पीसीबी का पीसीएम ला पीडीजेड Screen visible है? Hello. Yes, sir. Now last time we have seen about the resonance and resonance effect. Now today we are going to see hyperconjugation. Okay. Now in case of resonance, we have seen that there is a delocalization of pi electrons. Okay. म्हणजे रेझोनन्स मध्ये आपण काय पाहिलं होतं की तिथे डिलोकलायझेशन होते कशाचं पाय इलेक्ट्रॉनचं. हे पाय इलेक्ट्रॉन्स किंवा नॉन बॉन्डिंग पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जे आहे यांचं फक्त डिलोकलायझेशन होतं. ओके. So that was resonance. But in hyperconjugation, there is a delocalization or conjugative mechanism between sigma and pi bond. Okay, sigma and pi bond, sigma electrons and pi bond, or sigma electrons or lone pair of electrons into adjacent pi orbital or p orbital. It is called as conjugative effect or conjugation. The delocalization of sigma electrons or lone pair of electrons into adjacent pi orbital or p orbital is called as hyperconjugation. म्हणजेच hyperconjugation मध्ये काय इन्व्हॉल्व होत आहे? There is a delocalization of sigma electron. Okay, there is a delocalization of sigma electron, or there is a conjugative mechanism between sigma and pi electron. सिग्मा इलेक्ट्रॉन आणि पाय इलेक्ट्रॉन मध्ये कंज्युगेशन होतं. कंज्युगेशन म्हणजे तुम्हाला सांगितलंय कंज्युगेशन फिनॉमिनन टेक्स प्लेस when there is a conjugated system. Conjugated system means single bond, double bond, single bond, डबल बॉन्ड या पद्धतीची जर सिस्टीम असेल कंज्युगेटेड तर किंवा फ्री रॅडिकल किंवा कार्बोकॅटायन किंवा कार्बो अनायन त्याच्यानंतर सिंगल बॉन्ड आणि त्याच्यानंतर डबल बॉन्ड अशी जर सिस्टीम असेल तर त्याला म्हणतो आपण कंज्युगेटेड सिस्टीम. ओके. तर यामध्ये हायपर कॉन्ज्युगेटिव्ह इफेक्ट मध्ये काय होत आहे? इट इज अ डिलोकलायझेशन ऑफ सिग्मा इलेक्ट्रॉन अँड पाय इलेक्ट्रॉन्स. सिग्मा इलेक्ट्रॉन आणि पाय इलेक्ट्रॉन म्हणा किंवा सिग्मा ऑर्बिटल आणि पाय ऑर्बिटल म्हणा यांच्यामध्ये कॉन्ज्युगेटिव्ह इफेक्ट होतो अँड दॅट इफेक्ट इज कॉल्ड ॲज हायपर कॉन्ज्युगेटिव्ह इफेक्ट. ओके. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सिग्मा पाय कॉन्ज्युगेशन. या इफेक्टला जे हायपर कॉन्ज्युगेशन आहे इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सिग्मा पाय कॉन्ज्युगेशन ऑर नो बॉन्ड रेझोनन्स. तिथे एक बॉन्ड राहत नाही म्हणून त्याला नो बॉन्ड रेझोनन्स म्हणतात. ऑर बेकर नाथन इफेक्ट किंवा याला म्हणतो आपण बेकर नाथन इफेक्ट. ओके. नाउ हाऊ इट ऑकर्स? इट ऑकर्स ड्यू टू ओव्हरलॅपिंग ऑफ सिग्मा बॉन्डिंग ऑर्बिटल. सिग्मा बॉन्डिंग ऑर्बिटल म्हणजे काय? सिग्मा बॉन्डिंग ऑर्बिटल इट इज प्रेझेंट इन अ सिग्मा बॉन्ड. जिथे सिग्मा बॉन्ड असतो तिथे सिग्मा बॉन्डिंग ऑर्बिटल असतात. जिथे पाय बॉन्ड असतो तिथे पाय बॉन्डिंग ऑर्बिटल, पाय अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल्स असतात. ओके. आता सिग्मा बॉन्ड जेव्हा सिंगल बॉन्ड असतो कार्बन आणि हायड्रोजन म्हणा किंवा कोणताही जेव्हा सिंगल बॉन्ड असतो दॅट सिंगल बॉन्ड इज अ सिग्मा बॉन्ड. बट वेन एव्हर देर इज अ डबल बॉन्ड, आउट ऑफ दिस डबल बॉन्ड वन बॉन्ड इज सिग्मा बॉन्ड अँड वन बॉन्ड इज पाय बॉन्ड. ओके. सो इन अ डबल बॉन्ड जिथे असतो तिथेच पाय ऑर्बिटल्स असतात कारण तिथे पाय बॉन्ड असतो. ओके. पाय बॉन्ड म्हणा किंवा पी ऑर्बिटल्स असतात बिकॉज पाय बॉन्ड इज फॉर्म ड्यू टू द लॅटरल ओव्हरलॅपिंग ऑफ पी ऑर्बिटल. पी ऑर्बिटलच्या लॅटरल ओव्हरलॅपिंगनी पाय बॉन्ड तयार होतो. म्हणजे पाय बॉन्ड जिथे होतो तिथे पी ऑर्बिटल्स असतात, त्यांचं लॅटरल ओव्हरलॅपिंग असतं आणि तिथे पाय ऑर्बिटल्स असतात. ओके. सो इट ऑकर्स ड्यू टू द ओव्हरलॅपिंग ऑफ सिग्मा बॉन्डिंग ऑर्बिटल or the orbital containing lone pair with the adjacent pi orbital or p orbital. This is also known as no bond resonance or Baker-Nathan effect. Okay. आता याच्यासाठी काय आवश्यक आहे? याच्यासाठी there must be a alpha CH group. ओके. there must be alpha CH group. अल्फा CH group म्हणजे काय? कार्बन कार्बन डबल बॉन्ड जो आहे त्याच्या बाजूचा जो कार्बन ॲटम आहे, कार्बन कार्बन डबल बॉन्डला लागलेला जो कार्बन ॲटम आहे, दॅट मीन्स द कार्बन ॲटम विच इज ॲडजस्टंट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड, इट इज कॉल्ड ॲज अल्फा कार्बन ॲटम.
Okay, carbon atom, carbon atom which is present adjacent to the carbon double bond, it is called as अल्फा कार्बन ॲटम. किंवा अल्फा कार्बन ॲटम कशाला म्हणतो आपण? फंक्शनल ग्रुप जो आहे, फंक्शनल ग्रुप म्हणजे काय? COH झालं, NO2 झालं, जे काही फंक्शनल ग्रुप्स आपल्याला माहिती आहे, तर आउट ऑफ दॅट फंक्शनल ग्रुप कार्बन डबल बॉन्ड इज ऑल्सो अ फंक्शनल ग्रुप. ओके, सो the carbon atom adjacent to the functional group is called as alpha carbon atom. Now here, since we are dealing with the pi electrons or pi orbital, we can say that the alpha carbon atom means the carbon atom adjacent to the carbon double bond. आणि जो हायड्रोजन ॲटम अल्फा कार्बन ॲटमला लागलेला असतो, the hydrogen atom attached to that alpha carbon atom, it is called as alpha hydrogen atom. Okay, either there must be a alpha hydrogen atom or a lone pair on the atom adjacent to sp2 hybrid. sp2 hybrid म्हणजे double bonded carbon atom, sp2 hybrid or double bonded carbon atom, or other atoms like nitrogen, oxygen, etc. Now this phenomenon takes place in alkenes, alkyne carbocations, nitro compounds, or with alpha hydrogen atom. आता पहा, यामध्ये खाली एक्झाम्पल दिलेलं आहे आपण. इथे काय, CH2 डबल बॉन्ड CH आहे ना, CH2 डबल बॉन्ड CH, आणि याला लागलेला आहे हा कार्बन, आणि या कार्बनला 3 मिथिल ग्रुप लागलेले आहे. ठीक आहे. आता इथे माझा प्रश्न आहे की इथे अल्फा हायड्रोजन ॲटम आहे का? इथे अल्फा हायड्रोजन ॲटम आहे का? हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत आहे का? हॅलो. हो सर, येत आहे. हा, तर या इथे एक्झाम्पल दिसत आहे, CH2 डबल बॉन्ड CH, सिंगल बॉन्ड C, या कार्बनला 3 मिथिल ग्रुप लागलेले आहे ना. तर इथे या केसमध्ये अल्फा हायड्रोजन ॲटम आहे काय? आहे का अल्फा हायड्रोजन? सांगा लवकर, आहे का अल्फा हायड्रोजन इथे? अल्फा हायड्रोजन म्हणजे कोणता हायड्रोजन? हे जे कार्बन डबल बॉन्ड आहे, कार्बन डबल बॉन्डची जी सिस्टीम आहे, याला लागलेला जो कार्बन ॲटम आहे याला म्हणतात अल्फा कार्बन ॲटम, आणि याला लागलेला जो हायड्रोजन असतो त्याला म्हणतात अल्फा हायड्रोजन ॲटम. पण इथे जो अल्फा कार्बन ॲटम आहे, या अल्फा कार्बन ॲटमला हायड्रोजन लागलेला नाही आहे. इथे 3ही मिथिल ग्रुप लागलेले आहे, म्हणजेच इथे अल्फा हायड्रोजन आहे का? नाही. अल्फा हायड्रोजन ज्या अर्थी नाही आहे त्या अर्थी there is no hyperconjugative effect. Okay, hyperconjugative effect takes place whenever there is a alpha hydrogen atom. अल्फा हायड्रोजन ॲटम जर नसेल तर हायपरकॉन्जुगेटिव्ह इफेक्ट होणार नाही. या केसमध्ये हा कार्बन डबल बॉन्डची सिस्टीम आहे, याला लागलेला जो ऍडजस्टंट कार्बन ॲटम आहे याच्यावर हायड्रोजन नाही आहे. हा जो अल्फा कार्बन ॲटम आहे याला लागलेला हायड्रोजन नाही आहे, याला हायड्रोजन लागलेला नाही आहे. देअरफॉर there is no hyperconjugation in this molecule. Okay, then no. आता हायपर कॉन्जुगेशन कुठे होतं? आता समजा हा मॉलिक्यूल आहे, इथे काय आहे, CH डबल बॉन्ड CH2 आहे ना, CH डबल बॉन्ड CH2, CH डबल बॉन्ड CH2 आहे. तर डबल बॉन्डचे जे p ऑर्बिटल आहे, तर त्या p ऑर्बिटल म्हणजे एक CHचं p ऑर्बिटल आणि एक CH2चं p ऑर्बिटल, या दोघांची ओव्हरलॅपिंग झाली आहे आणि पाय बॉन्ड तयार झालेला आहे, बरोबर आहे. CHचं ऑर्बिटल आणि CH2चं p ऑर्बिटल या दोघांचं लॅटरल ओव्हरलॅपिंग अँड इट फॉर्म्स अ पाय बॉन्ड. ओके, आता इथे कार्बन CH2 याच्यामध्ये डबल बॉन्ड आहे, या डबल बॉन्डला लागलेला हा कार्बन आहे जो की अल्फा कार्बन ॲटम आहे, बरोबर आहे. आता या अल्फा कार्बन ॲटमला 3 हायड्रोजन लागलेले आहे, एक हा आणि दुसरा हा. आता या कार्बन आणि हायड्रोजन मध्ये कोणता बॉन्ड आहे? सिग्मा बॉन्ड आहे, म्हणजेच हा बॉन्ड आहे, सिग्मा बॉन्ड दाखवलेला आहे आपण. सो देर इज अ सिग्मा ऑर्बिटल, म्हणजेच काय आहे, तिथे सिग्मा ऑर्बिटल आहे. तर याच्यामध्ये काय होतं, हायपर कॉन्जुगेटिव्ह इफेक्ट मध्ये हा जो सिग्मा ऑर्बिटल आहे किंवा सिग्मा बॉन्ड ब्रेक होतो
हा सिग्मा बॉन्ड ब्रेक होतो आणि हे जे सिग्मा ऑर्बिटल आहे ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन आहे दॅट ऑर्बिटल ओव्हरलॅप्स विथ दिस पी ऑर्बिटल. ते ऑर्बिटल काय होतं, या पी ऑर्बिटल सोबत ऍडजस्टंट पी ऑर्बिटल सोबत ओव्हरलॅप होतो. ओके. आणि हायड्रोजन जो आहे इथला हा H प्लस म्हणून रिलीज होतो. हे बघा, म्हणजे या कार्बन आणि हायड्रोजन मध्ये बॉन्ड राहिला का, नाही राहिला. H प्लस जशाने तसा आपण इथे ठेवला आहे H प्लस. हे जे ऑर्बिटल आहे सिग्मा ऑर्बिटल, दिस ऑर्बिटल ओव्हरलॅप्स विथ ऍडजसंट पी ऑर्बिटल. बरोबर आहे. आता ऍडजसंट पी ऑर्बिटल सोबत हे ओव्हरलॅप होत आहे. तर पी ऑर्बिटलचं जे इलेक्ट्रॉन आहे तो कुठे चालला, इलेक्ट्रॉन इकडे चालला. ठीक आहे. एक बॉन्ड व्हायसाठी ओव्हरलॅप होणं म्हणजे बॉन्ड फॉर्म करणं, आणि बॉन्ड फॉर्म करण्यासाठी 2 इलेक्ट्रॉन लागतात. 2 इलेक्ट्रॉन हे सिग्मा ऑर्बिटलचे आहे ना, कारण इथे कार्बन आणि हायड्रोजन मध्ये 2 इलेक्ट्रॉन आहे. दोन्ही इलेक्ट्रॉन घेऊन हा काय करतो, हा कार्बन ऍडजसंट कार्बन या कार्बन सोबत बॉन्ड फॉर्म करतो. कोणता, पाय बॉन्ड फॉर्म करतो. ठीक आहे. आणि ही जे इलेक्ट्रॉन आहे हा इथला, हा इलेक्ट्रॉन याला देतो. म्हणजे या CH2 वर चार्ज कोणता आला, निगेटिव्ह. कारण काय, या CH2 वर किती इलेक्ट्रॉन झाले, 2 इलेक्ट्रॉन झाले. बरोबर आहे. Therefore CH2 acquires negative charge and there is a overlapping between this sigma orbital and pi orbital and there is a formation of a pi bond. हा जो हायड्रोजन आहे it remains as it is, that is H plus. Okay, that means there will be no bond between this carbon atom and hydrogen atom. या कार्बन ॲटम वर आणि हायड्रोजन ॲटम वरती बॉन्ड राहणार नाही. ओके. या पद्धतीची सिच्युएशन राहील. देअर इज नो बॉन्ड बिटवीन दिस कार्बन ॲटम अँड हायड्रोजन ॲटम अँड देअर इज ओव्हरलॅपिंग बिटवीन दिस ऑर्बिटल अँड दिस ऑर्बिटल. ओके. इलेक्ट्रॉन इथे गेला म्हणजे CH2 वर निगेटिव्ह चार्ज आला. ओके. म्हणजे या कार्बन आणि या कार्बन वरती पाय बॉन्ड तयार होईल आणि हा जो कार्बन ॲटम आहे ज्याच्या जो आधी पाय बॉन्डेड होता त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज येईल. सो दिस टाइप ऑफ फिनॉमिनन इज कॉल्ड ॲज हायपर कॉन्जुगेशन. या टाईपच्या फिनॉमिननला काय म्हणतो आपण, हायपर कॉन्जुगेशन. तर इथे डिस्प्लेसमेंट ऑफ सिग्मा इलेक्ट्रॉन टुवर्ड्स मल्टिपल बॉन्ड ऑकर्स व्हेन देअर आर हायड्रोजन्स ऑल ऑन अल्फा कार्बन ॲटम. हे केव्हा होतं, जेव्हा जर अल्फा कार्बन ॲटम वरती हायड्रोजन असेल. ॲट दॅट टाइम ओनली दिस फिनॉमिनन टेक्स प्लेस. ओके. आता अल्फा कार्बन ॲटम म्हणजे कोणता कार्बन ॲटम, the carbon atom which is adjacent to the multiple bond. Multiple bond means double bond or triple bond. So this result in the polarization of multiple bond. For example, in propene. Propene म्हणजे हे एक्झाम्पल आहे प्रोपीनचं. CH3 CH डबल बॉन्ड CH2. प्रोपीन मध्ये काय होत आहे, अल्फा इलेक्ट्रॉन्स सॉरी सिग्मा इलेक्ट्रॉन्स ऑफ CH बॉन्ड. CH बॉन्डचे जे सिग्मा इलेक्ट्रॉन्स आहे, सिग्मा इलेक्ट्रॉन जे आहे CH बॉन्डचे, that can be delocalized into pi orbital of doubly bonded carbon atom. Okay. In the same way, हे एक हायड्रोजन दाखवलं. असे किती हायड्रोजन आहे, अल्फा हायड्रोजन 3 आहे. ओके. हा एका हायड्रोजनने दाखवला इफेक्ट. म्हणजे काय, एक हायड्रोजन असा निघेल ॲज H प्लस आहे, त्याचे इलेक्ट्रॉन या कार्बन ॲटम सोबतच्या पी ऑर्बिटल सोबत ओव्हरलॅप होईल. हे ऑर्बिटल पी ऑर्बिटल सोबत ओव्हरलॅप होईल आणि इथे पाय बॉन्ड तयार होईल. ठीक आहे. आणि हे जे इलेक्ट्रॉन आहे या CH चे हे दोन आणि या CH2 चे हे दोन्ही इलेक्ट्रॉन कशाकडे, कोणाकडे जाईल, या CH2 कडे जाईल. म्हणजे CH2 वरती निगेटिव्ह चार्ज आला आणि या कार्बन ॲटम मध्ये आणि या कार्बन ॲटम मध्ये डबल बॉन्ड तयार झाला. ठीक आहे. असे 3 कार्बन ॲटम आहे. या कार्बन ॲटम वर असे 3 आहे, हा एक, हा एक आणि हा एक. त्याच्यामुळे देर आर 3 हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर्स आर पॉसिबल. प्रत्येक हायड्रोजनसाठी एक हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर. जसा हा हायड्रोजन निघाला है ना, नंतर हा हायड्रोजन निघेल तसा आणि हा हायड्रोजन सुद्धा निघेल. म्हणजे प्रत्येक हायड्रोजनसाठी एक हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर आपल्याला मिळेल. ओके. देअरफॉर देअर विल बी 3 हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर इफ the 3 alpha hydrogen atoms are present. Okay. So this is possible. कशामुळे होत आहे, this is possible due to free rotation of carbon carbon double carbon carbon bond. कार्बन कार्बन बॉन्डचं फ्री रोटेशन होत आहे, म्हणून हा ओव्हरलॅप पॉसिबल आहे. ओके. Thus the propene molecule can show this resonating structure. पाहता हायपर कॉन्जुगेटिव्ह हे प्रोपीन आहे. प्रोपीन मध्ये CH3 CH डबल बॉन्ड CH2. काय होतं ऍक्च्युली, हा जो पाय बॉन्ड आहे हा पाय बॉन्ड इकडे शिफ्ट झाला. बरोबर आहे. पाय बॉन्ड इकडे शिफ्ट झाला म्हणजेच त्याच्यातले 2 इलेक्ट्रॉन इकडे शिफ्ट झाले. म्हणजे CH2 वर चार्ज कोणता आला, निगेटिव्ह चार्ज आला. ठीक आहे. आता इथे या कार्बनचे जे ऑर्बिटल आहे ते वॅकंट झालं, कारण हे दोन्ही इलेक्ट्रॉन कोणाकडे गेले, या CH2 च्या CH2 वर गेले. ठीक आहे. तर
याचं जे पी ऑर्बिटल आहे, या सीएचचं जे पी ऑर्बिटल आहे दॅट इज वॅकंट. आता त्या वॅकंट ऑर्बिटल मध्ये हा सीएच बॉन्ड जो आहे याच्यामधले जे सिग्मा इलेक्ट्रॉन आहे दे विल फॉर्म अ पाय बॉन्ड विथ दिस कार्बन ॲटम. ओके, या सीएच मधला जो सिग्मा इलेक्ट्रॉन आहे दे विल फॉर्म अ पाय बॉन्ड विथ दिस कार्बन ॲटम. सो देअर विल बी अ कार्बन कार्बन पाय बॉन्ड. ओके, ह्या कार्बन आणि ह्या कार्बन मध्ये पाय बॉन्ड होईल आणि हा हायड्रोजन जो आहे हा आहे ऍज अ H प्लस म्हणून असा चिपकून राहील तिथे या पद्धतीने. ठीक आहे. सो दिस इज वन ऑफ द hyperconjugative structure for this hydrogen. Similarly, there is another hyperconjugative structure for this hydrogen, and finally there is a another hyperconjugative structure for this carbon atom. That means there are three hyperconjugative structure if the three alpha hydrogens are present in a molecule. Okay, नंतर या पद्धतीचे हायपरकॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर आहे. हे तर एक पहिलं हायपरकॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर आहे. जे पहिलं स्ट्रक्चर होतं प्रोटीनचं ते पहिलं हायपरकॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर. त्याच्यानंतर हा एक निघाला हायड्रोजन, इथे बॉन्ड तयार झाला, इथे CH2 वर निगेटिव्ह चार्ज आला. आता हा हायड्रोजन काढू आपण, हा हायड्रोजन निघाला, इथे CH2 C डबल बॉन्ड C पाहिजे, इथे CH2 वर निगेटिव्ह चार्ज आला. त्याच्यानंतर हा हायड्रोजन निघाला, हा हायड्रोजन निघाला, इथे या कार्बन कार्बन मध्ये डबल बॉन्ड तयार झाला आणि या CH2 वर निगेटिव्ह चार्ज आला. या पद्धतीचे 4 रेझोनेटिंग स्ट्रक्चर पॉसिबल आहे. आता number of resonating structure will be equal to n plus 1, where n is the number of hydrogens on alpha carbon atom. इथे डबल बॉन्ड पाहिजे, हा इथे डबल बॉन्ड पाहिजे, इथे सिंगल बॉन्ड पाहिजे, इथे डबल बॉन्ड पाहिजे, इथे सिंगल बॉन्ड पाहिजे, सिंगल बॉन्ड आणि CH2 वर निगेटिव्ह चार्ज. या पद्धतीचे कॉन्ट्रीब्युटिंग स्ट्रक्चर किंवा हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर मिळतात आपल्याला. तर किती हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर मिळतात? टोटल नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर त्या स्ट्रक्चरला पकडून, ओरिजिनल स्ट्रक्चरला पकडून total number of hyperconjugative structure will be n plus 1. Okay, n plus 1 म्हणजे where n is the number of alpha hydrogen atoms. Okay, so आता याच्यामुळे काय होऊन राहिलाय याच्यामुळे काय होऊन राहिलाय, हा जो बॉन्ड आहे कार्बन कार्बन बॉन्ड याला पार्शियल डबल बॉन्ड कॅरेक्टर भेटून राहिलं, बरोबर आहे. कारण याच्यामध्ये डबल बॉन्ड तयार होऊन राहिला है ना, या कार्बन मध्ये आणि या कार्बन मध्ये डबल बॉन्ड तयार होऊन राहिला आहे. म्हणजेच this carbon atom and this carbon atom will possess a partial double bond character, whereas this carbon atom and this carbon atom it possess partial single bond character. ओके, याला डबल बॉन्ड कॅरेक्टर आलं कारण इथे डबल बॉन्ड तयार होऊन राहिला आणि इथे हे इलेक्ट्रॉन याच्याकडे गेले CH2 कडे गेल्यामुळे याला सिंगल बॉन्ड कॅरेक्टर मिळाला. आता इथे जर डबल बॉन्ड कॅरेक्टर मिळत असेल तर बॉन्ड लेंथ काय होईल, या कार्बन कार्बन मधली कमी होते, बरोबर. ऍज द बॉन्ड ऑर्डर इन्क्रीजेस बॉन्ड लेंथ डिक्रीजेस, आपल्याला माहिती आहे. तर या कार्बन कार्बन ॲटम मध्ये पार्शियल डबल बॉन्ड कॅरेक्टर आल्यामुळे द बॉन्ड लेंथ बिटवीन दिस टू कार्बन ॲटम डिक्रीजेस, व्हेअरॅज या कार्बन कार्बन डबल बॉन्डला पार्शियल सिंगल बॉन्ड कॅरेक्टर आल्यामुळे दिस बॉन्ड लेंथ इन्क्रीजेस. ओके, नाउ देर आर सम effect or some applications of hyperconjugation. Which are that application of hyperconjugation? One is stability of alkene. Okay, for example, in case of इथिलीनचं जर उदाहरण घेतलं आपण, हे इथिलीनचं उदाहरण घेतलं आपण, CH C डबल बॉन्ड C इथे H असतो, इथे H असतो. इन केस ऑफ इथिलीन देर इज नो हायपर कॉन्जुगेशन. का बरं इथे हायपर कॉन्जुगेशन नाही आहे? कारण कार्बन कार्बन डबल बॉन्ड ला लागलेला कार्बन नाही आहे इथे, जो की अल्फा कार्बन ॲटम असतो, आणि त्याला लागलेला हायड्रोजन नाही आहे जो की अल्फा हायड्रोजन ॲटम असतो. ओके, सो इन केस ऑफ इथिलीन देर इज नो हायपर कॉन्जुगेशन. ठीक आहे, इथे हायपर कॉन्जुगेशन होणार नाही. कारण हायपर कॉन्जुगेशन व्हायसाठी कोणती कंडिशन महत्वाची आहे? there must be a presence of alpha carbon atom, and to that alpha carbon atom there must be a alpha hydrogen atom. What is called which hydrogen is called alpha hydrogen atom? The hydrogen atom attached to the alpha carbon atom are called as alpha hydrogen atom. Okay, आता इथिलीन मध्ये अल्फा हायड्रोजन ॲटम नाहीये. का बरं? कारण तिथे अल्फा कार्बनच नाहीये. ओके, आता अल्फा कार्बन ॲटम नसल्यामुळे यामध्ये हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट अल्फा हायड्रोजन ॲटम नसल्यामुळे
यामध्ये हायपर कॉन्जुगेशनचा जो फिनॉमिनन आहे तो होणार नाही. म्हणून हायपर कॉन्जुगेशनमुळे काय होत आहे, आपल्याला हायपर कॉन्जुगेशनमुळे नंबर ऑफ कॉन्ट्रीब्युटिंग स्ट्रक्चर किंवा नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर मिळत आहे. अँड ड्यू टू दॅट द स्टॅबिलिटी ऑफ दॅट कंपाऊंड गोज ऑन इन्क्रीजिंग. जितके नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त, तेवढी त्याची स्टॅबिलिटी जास्त असते. ओके, म्हणजे द स्टॅबिलिटी ऑफ अल्किन इन्क्रीजेस विथ द इन्क्रीज इन द नंबर ऑफ अल्किल ग्रुप्स. का बरं अल्किल ग्रुप, नंबर ऑफ अल्किल ग्रुप म्हणतं ऑन डबल बॉन्ड. इट इज ड्यू टू इन्क्रीज इन द नंबर ऑफ कॉन्ट्रीब्युटिंग ऑर नो बॉन्ड रेझोनेटिंग स्ट्रक्चर. म्हणजेच काय, जेवढे नो बॉन्ड रेझोनेटिंग स्ट्रक्चर किंवा हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त राहील, तेवढे तो अल्किन स्टॅबल राहील. बरोबर आहे, तेवढा तो अल्किन स्टॅबल राहील. हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त कोणाचे राहील, ज्याच्यामध्ये अल्फा कार्बन ॲटमला जास्त हायड्रोजन लागलेले असतील. ज्या कंपाऊंड मध्ये अल्फा कार्बन ॲटमला जास्त हायड्रोजन म्हणजे अल्फा हायड्रोजन जास्त असतील ज्या कंपाऊंड मध्ये, त्याचे कॉन्ट्रीब्युटिंग स्ट्रक्चर म्हणा किंवा हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त मिळतील आणि म्हणून त्या अल्किनची स्टॅबिलिटी जास्त राहील. ठीक आहे, जेवढे हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त, तेवढी स्टॅबिलिटी जास्त. हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त कोणाचे राहील, ज्याच्यामध्ये अल्फा हायड्रोजन ॲटम जास्त राहतील. ज्या अल्किनमध्ये अल्फा हायड्रोजन ॲटम जास्त राहतील, त्या अल्किनमध्ये जास्त हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर येतील. देयर विल बी मोर नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर अँड देअरफॉर इट्स स्टॅबिलिटी विल बी मोर. नाउ इन केस ऑफ इथिलीन there is no alpha hydrogen atom, therefore it is a less stable molecule. Now let us move to this molecule. या मॉलिक्यूल कडे जाऊ. या मॉलिक्यूल मध्ये पहा, या मॉलिक्यूलचं नाव आहे प्रोपीन. ओके, CH3 डबल बॉन्ड CH2. आता या मॉलिक्यूल मध्ये जर याचा विचार केला, in this molecule there is a one alpha carbon atom, and to this one alpha carbon atom there are three alpha hydrogen atoms. Okay, there are three alpha hydrogen atoms. म्हणजेच this molecule will give a three hyperconjugative structure. जेवढे नंबर ऑफ याला पकडून 4 आहे, या स्वतः मॉलिक्यूलला कन्सिडर केलं तर there are 4 hyperconjugative structure. पण या मॉलिक्यूलला जर कन्सिडर नाही केलं तर जेवढे नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन असतात, तेवढे आपल्याला हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर मिळतात. सिन्स देयर आर 3 अल्फा हायड्रोजन ॲटम्स इन दिस मॉलिक्यूल, वी गेट अ 3 हायपर कॉन्जुगेटिव्ह किंवा हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर किंवा कॉन्ट्रीब्युटिंग स्ट्रक्चर. देअरफॉर दिस मॉलिक्यूल विल बी मोर स्टेबल दॅन दिस मॉलिक्यूल. ओके, नाउ लेट अस मूव टू अनदर मॉलिक्यूल. याचं नाव आहे 2-ब्युटीन, CH3C 1 2 3 4. हा जो मॉलिक्यूलचा जर विचार केला आपण, तर या मॉलिक्यूल मध्ये पहा, या मॉलिक्यूल मध्ये आपल्याला असं लक्षात येईल की ऍक्च्युली इथे हायड्रोजन पाहिजे होता, इथे हायड्रोजन पाहिजे. 2-ब्युटीनचं एक्झाम्पल. या मॉलिक्यूल मध्ये किती आहे अल्फा हायड्रोजन, अल्फा कार्बन ॲटम 2 आहे. या कार्बन कार्बन सिस्टीमला लागलेले 2 अल्फा कार्बन ॲटम आणि त्याला लागलेले जे हायड्रोजन आहे ते आहे 6. ठीक आहे, सो देर आर total 6 alpha hydrogen atoms. So therefore there will be a 6 hyperconjugative structure, and therefore this alkene is more stable than this one. याच्याकडे जा, याच्यामध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्डला 3 अल्किल ग्रुप लागलेले आहेत, 3 मिथिल ग्रुप लागलेले आहेत. बरोबर आहे, 3 मिथिल ग्रुप लागलेले आहेत. तर याच्यामध्ये किती अल्फा हायड्रोजन झाले, 3 आणि 3 6 3 9. इथे 9 alpha hydrogen atom. In this molecule, there are 9 alpha hydrogen atoms. Therefore, there will be if this molecule is considered, then there will be n plus 1. n म्हणजे number of alpha hydrogen atoms. म्हणजे 9 plus 8 म्हणजे 10 hyperconjugative structure for this molecule, and therefore this molecule is more stable than this molecule. इथे जा, या मॉलिक्यूल मध्ये पहा 4 मिथिल ग्रुप लागलेले आहे कार्बन कार्बन डबल बॉन्डला. There are 4 methyl groups attached to this carbon-carbon double bond, and therefore there are total 12 alpha hydrogen atoms. Total विचार केला तर 2 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12 अल्फा हायड्रोजन atoms आहे. 12 अल्फा हायड्रोजन atoms असल्यामुळे there will be a किती रेझोनेट हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर झाले, 12 आणि 1 13. ठीक आहे, there are 13 हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर किंवा रेझोनेटिंग स्ट्रक्चर किंवा contributing structure, and therefore this molecule of alkene will be most stable as compared to all these. Okay,
That means as the number of alpha hydrogen atoms increases, the number of contributing structure or no bond resonating structure increases, and therefore its stability increases. Okay, अल्कीची स्टॅबिलिटी कशावर डिपेंड राहील? ज्याच्यामध्ये नो बॉन्ड रेझोनेटिंग स्ट्रक्चर जास्त किंवा कॉन्ट्रीब्युटिंग स्ट्रक्चर जास्त किंवा हायपर कॉन्ज्युगेटिव्ह स्ट्रक्चर सेम थिंग जास्त राहतील. ते कशावर डिपेंड राहील? नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन ॲटम्सवर. जितके नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन ॲटम जास्त राहील तितकी त्या अल्कीनची स्टॅबिलिटी जास्त राहील. So this is the application of hyperconjugation to determine the stability of alkene. It is number one. Second, stability of carbocation. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की एक अल्फा हायड्रोजन ॲटम जो आहे तो डबल बॉन्डच्या लागलेला असायला पाहिजे किंवा पॉझिटिव्ह चार्जला लागलेला असेल. इथे काय पॉझिटिव्ह चार्ज सिंगल बॉन्ड आणि इथे CH आहे ना. सो इथे सुद्धा हायपर कॉन्ज्युगेटिव्ह स्ट्रक्चर आपल्याला मिळेल कारण या कार्बन ॲटम वरती वॅकंट p ऑर्बिटल आहे. कार्बोकॅटायन आहे हा, त्याच्यावरती वॅकंट p ऑर्बिटल आहे. वॅकंट p ऑर्बिटल मध्ये हा वॅकंट p ऑर्बिटल आहे. का बरं वॅकंट p ऑर्बिटल आहे? कारण याच्यातले इलेक्ट्रॉन आपण काढले आहे, कारण याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज आलेले आहे कार्बन ॲटम. ठीक आहे. हे जे डबल बॉन्ड हा जो बॉन्ड दिसून राहिला CH बॉन्ड याच्यामध्ये सिग्मा बॉन्ड पेअर आहे. दिस पेअर will overlap with this vacant orbital to form this carbon carbon double bond. ओके, आणि हा हायड्रोजन H प्लस म्हणून इथे राहील. बरोबर आहे. आता इथे डबल बॉन्ड जेव्हा तयार झाला तेव्हा याच्यावरचा जो चार्ज आहे तो निघून जाईल. बरोबर आहे. म्हणजेच स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन. सो स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन मध्ये आपल्याला काय सांगता येईल? सिमिलर टू दिस द स्टॅबिलिटी ऑफ carbocation, similar to this, the stability of alkyl carbocation can be explained on the basis of number of alpha hydrogen atoms and number of hyperconjugation structure. तर इथे पहा मिथिल ग्रुप मध्ये इथे हा कार्बोकॅटायन आहे, मिथिल कार्बोकॅटायन. तर याला लागलेला कार्बन आहेच नाही. मिथिल ग्रुप मध्ये या कार्बन ॲटमला लागलेला कार्बन नाहीये, म्हणजे अल्फा कार्बन ॲटम नाहीये, म्हणजेच त्याला लागलेला हायड्रोजन सुद्धा राहणार नाही, म्हणजेच अल्फा हायड्रोजन सुद्धा राहणार नाही. So there is no hyperconjugative structure in this methyl कार्बोकॅटायन. मिथिल कार्बोकॅटायन मध्ये एकही हायपरकॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर राहणार नाही कारण तिथे अल्फा हायड्रोजन नाही. कार्बोकॅटायनचा जो चार्ज आहे ना हा C+ चार्ज, याला लागलेला जो कार्बन ॲटम असतो तो कार्बन ॲटम अल्फा कार्बन ॲटम आहे. ठीक आहे. याला लागलेला जो कार्बन असतो त्याला अल्फा कार्बन ॲटम असतो. याला लागलेला कार्बन या मिथिल ग्रुप मध्ये याला लागलेला कार्बन आहेच नाही, म्हणजे अल्फा कार्बन ॲटमच नाहीये, म्हणजेच अल्फा हायड्रोजन ॲटम नाहीये, म्हणजेच हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर नाहीये. या इथिल कार्बोकॅटायन मध्ये इथिल कार्बोकॅटायनचा जर विचार केला आपण, ओके, इट इज अ प्रायमरी कार्बोकॅटायन, इथिल कार्बोकॅटायन. याचा जर विचार केला आपण तर या कार्बन ॲटमला लागलेला म्हणजे त्याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज आहे त्याला लागलेला एक कार्बन आहे ज्याला 3 हायड्रोजन ॲटम लागलेले आहे. म्हणजेच इन दिस इथिल कार्बोकॅटायन देअर आर 3 अल्फा हायड्रोजन ॲटम्स. बरोबर, 3 अल्फा हायड्रोजन ॲटम असल्यामुळे देअर आर 3 हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर. या स्ट्रक्चरचा जर विचार केला, या स्ट्रक्चरला पकडून किती 4 आहे, 4 हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर आहेत. पण जेवढे नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन ॲटम्स असतात तितके आपल्याला हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर काढता येतात. ते इथे किती निघतात? 3, कारण 3 अल्फा हायड्रोजन ॲटम आहे. म्हणून याच्या तुलनेत याची स्टॅबिलिटी कशी राहील? जास्त राहील. ठीक आहे. याच्या तुलनेत याची स्टॅबिलिटी जास्त राहील. आता ह्या मॉलिक्यूल सेकंडरी कार्बोकॅटायन पाहू आपण. सेकंडरी कार्बोकॅटायन म्हणजे काय? जो कार्बोकॅटायनचा जो कार्बन आहे त्याला समजा 2 कार्बन ॲटम लागलेले असतील तर त्याला आपण सेकंडरी कार्बोकॅटायन असं म्हणतो. ठीक आहे. किंवा दॅट कार्बन इज अटॅच टू ओनली 1 हायड्रोजन ॲटम असं जर असेल, एका हायड्रोजनला अटॅच असेल तर सेकंडरी, 2 हायड्रोजनला अटॅच असेल तर प्रायमरी, आणि एकाही हायड्रोजनला जर अटॅच नसेल म्हणजे तिन्ही कार्बनला जर अटॅच असेल तो कार्बोकॅटायन किंवा C+ चार्ज तर त्याला टर्शरी म्हणतो आपण. तर या सेकंडरी कार्बोकॅटायन मध्ये काय लक्षात येते आपल्याला? सेकंडरी कार्बोकॅटायन मध्ये देअर आर 2 अल्फा कार्बन ॲटम्स. ओके, सेकंडरी कार्बोकॅटायन मध्ये देअर आर 2 अल्फा कार्बन ॲटम्स. टू दिस अल्फा कार्बन ॲटम्स देअर आर 6 हायड्रोजन ॲटम्स अटॅच. या दोन्हीही अल्फा कार्बन ॲटम्सला 6 हायड्रोजन ॲटम्स अटॅच आहे.
म्हणजेच we get a 6 resonating structure due to this 6 alpha hydrogen. Therefore, this secondary carbocation is more stable than primary carbocation. ओके, कारण प्रायमरी कार्बोकॅटायन मध्ये किती स्ट्रक्चर मिळते आपल्याला 3, याच्यात किती मिळत आहे 6. आता टर्शरी कार्बोकॅटायन मध्ये जा. टर्शरी कार्बोकॅटायन म्हणजे कोणता कार्बन ॲटम? व्हेन all the 3 bonds of carbocation are attached to the 3 carbon atoms, then it is called as tertiary carbocation. आता इथे तीनही बॉन्ड जे आहे, इथे या C+ चे तीनही बॉन्ड जे आहे ते तीनही बॉन्ड कशाला अटॅच आहे? तीनही अल्फा कार्बन ॲटमला अटॅच आहे and they contain 9 alpha hydrogen atoms. इथे किती झाले? 3 आणि 3 6 आणि 3 9 alpha hydrogen atoms आहे. That means we can draw 9 hyperconjugative structure or contributing structure or no bond resonating structure for this molecule, and therefore tertiary carbocation is more stable than these carbocation. म्हणजे ज्याची ऑर्डर कशी राहील? स्टॅबिलिटी ऑर्डर. tertiary carbocation is more stable than secondary carbocation, which is more stable than primary carbocation, and which is more stable than methyl carbocation. Why? Because as the number of alpha hydrogen atom increases, hyperconjugative structure increases, and therefore its stability increases. Then, आता याच्यामुळे काय होतं? बॉन्ड लेंथ. आता हे जे बॉन्ड लेंथ मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये जे बॉन्ड लेंथ असते कार्बन कार्बनची, इथेन मध्ये कार्बन कार्बन बॉन्ड लेंथ जी असते ती असते 145 पिकोमीटर पीएम. ओके, 145 पीएम म्हणजे पिकोमीटर. आता ह्या 1 प्रोपीन मध्ये हीच बॉन्ड लेंथ काय झाली? याच्यापेक्षा कमी झाली. म्हणजे कार्बन कार्बनची बॉन्ड लेंथ किती असायला पाहिजे? 154 पीएम कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. तर इथे किती झाली या 1 प्रोपीन मध्ये? 1 प्रोपीन मध्ये किती झाली? 150 पीएम. का बरं झाली अशी? बिकॉज इथे हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट पॉसिबल आहे. कारण हा कार्बन ॲटम जो आहे तो अल्फा कार्बन ॲटम आहे आणि जे 3 हायड्रोजन लागलेले ते अल्फा हायड्रोजन आहे. याच्यामुळे काय होतं? या अल्फा हायड्रोजनमुळे हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट होतो आणि हा जो बॉन्ड आहे याला पार्शियल डबल बॉन्ड कॅरेक्टर येतो, है ना. इथे हा बॉन्ड इकडे शिफ्ट होतो म्हणजे याच्यावर निगेटिव्ह चार्ज येतो आणि इथे डबल बॉन्ड तयार होतो आणि हा हायड्रोजन ऍज अ H+ म्हणून असा बाहेर राहतो. बरोबर आहे? हे हायपर कॉन्जुगेशन झालं. तर याच्यामुळे काय होऊन राहिलं? हायपर कॉन्जुगेशनमुळे या बॉन्डला डबल बॉन्ड कॅरेक्टर येऊन राहिलं. ओके, हिअर दिस कार्बन कार्बन बॉन्ड acquires some double bond character, whereas हा जो बॉन्ड आहे या कार्बन कार्बन मधला हा जो डबल बॉन्ड आहे त्याला सिंगल बॉन्ड कॅरेक्टर येतो. का बरं सिंगल बॉन्ड कॅरेक्टरचा? कारण हे इलेक्ट्रॉन इकडे शिफ्ट झाल्यामुळे यांच्यावर इथे जो आहे यांच्यामध्ये हा सिंगल बॉन्ड तयार होतो. म्हणजेच डबल बॉन्ड जिथे आहे त्याची बॉन्ड लेंथ त्याला सिंगल बॉन्ड कॅरेक्टर येतं आणि सिंगल बॉन्ड जिथे आहे त्याला डबल बॉन्ड कॅरेक्टर येतं. आता याला जर डबल बॉन्ड कॅरेक्टर येत असेल तर याची बॉन्ड लेंथ काय होईल? कमी होईल. म्हणजे हे जे 154 पाहिजे होती तिथे किती झाली? 150. वाय? बिकॉज ऑफ हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर दिस बॉन्ड acquires डबल बॉन्ड कॅरेक्टर, therefore बॉन्ड लेंथ डिक्रीजेस. ठीक आहे. आता या डबल बॉन्डचा विचार करू. समजा कार्बन कार्बन डबल बॉन्ड असेल तर त्याची जी बॉन्ड लेंथ असते ती असते 134 पीएम. पीएम म्हणजे पिकोमीटर. 134 पिकोमीटर. ओके, 134 पीएम. कार्बन कार्बन डबल बॉन्डची बॉन्ड लेंथ असते 134 पीएम. पण इथे 134 पीएम आहे का? नाही आहे, इथे वाढलेली आहे. का बरं वाढलेली आहे इथे? कारण ड्यू टू हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर दिस डबल बॉन्ड acquires a सिंगल बॉन्ड कॅरेक्टर. बरोबर आहे? कारण हायपर कॉन्जुगेशन जेव्हा लिहितो आपण तेव्हा इथे डबल बॉन्ड होते आणि इथे सिंगल बॉन्ड होतो. CH2 वर निगेटिव्ह चार्ज होतो. बरोबर आहे? म्हणून ही बॉन्ड लेंथ या बॉन्ड जे आहे डबल बॉन्डला सिंगल बॉन्ड कॅरेक्टर येतं आणि या सिंगल बॉन्डला डबल बॉन्ड कॅरेक्टर येतं. डबल बॉन्ड कॅरेक्टर आल्यामुळे याची बॉन्ड लेंथ कमी झाली. सिंगल बॉन्ड कॅरेक्टर आल्यामुळे याची बॉन्ड लेंथ वाढली. 134 पाहिजे होती 139 झाली. इथे 154 पाहिजे होती 150 झाली. सो वी कॅन measure or this is the another application of hyperconjugation. Now stability of alkene radical. Similar to कार्बोकॅटायन सारखं स्टॅबिलिटी आपल्याला अल्किन रॅडिकलची स्टॅबिलिटी आपल्याला हे करता येते, मेजर करता येते ड्यू टू रेझोनन्स फिनॉमिना. आता इथे पास अल्किन सारखंच स्टॅबिलिटी ऑफ कॅन ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन ॲटम. आता हा जो रॅडिकल आहे CH2 रॅडिकल याला लागलेला जो कार्बन ॲटम आहे
तो आहे अल्फा कार्बन ॲटम आहे ना. या रेडिकलला किती अल्फा कार्बन ॲटम, एक अल्फा कार्बन ॲटम लागलेला आहे ना. हा प्रायमरी रेडिकल आहे. का बरं प्रायमरी रेडिकल आहे? कारण कार्बन रेडिकलला 2 हायड्रोजन जर अटॅच असेल तर त्याला प्रायमरी म्हणतो. एक हायड्रोजन जर अटॅच असेल तर त्याला सेकंडरी म्हणतो. एक हायड्रोजन जर अटॅच असेल कार्बन फ्री रेडिकलला तर कार्बन फ्री रेडिकलला एक हायड्रोजन अटॅच असेल तर सेकंडरी, 2 असेल तर प्रायमरी आणि एकही नसेल तर टर्शरी. तर याला लागलेला जो कार्बन ॲटम आहे, रेडिकलला लागलेला जो कार्बन ॲटम आहे त्याला अल्फा कार्बन ॲटम म्हणतो. इथे 3 अल्फा हायड्रोजन ॲटम्स आहेत. इथे किती अल्फा हायड्रोजन ॲटम्स आहे? 3 आणि 2 5. ऍक्च्युली इथे 3 पाहिजे आहे. CS3 पाहिजे इथे. 3 आणि 3 6 आहेत ऍक्च्युली. 6 अल्फा हायड्रोजन आहे आणि इथे किती आहे? 9 है ना. हे 3 3 6 3 9 9 अल्फा हायड्रोजन ॲटम्स आहेत. आता जितके नंबर ऑफ जास्त आपल्याला अल्फा हायड्रोजन ॲटम्स असतील तितके हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त आणि जितके हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जास्त तेवढी स्टॅबिलिटी जास्त. म्हणून आपण म्हणतो की टर्शरी फ्री रॅडिकल or tertiary alkyl free radical is more stable than secondary alkyl free radical, which is more stable than primary alkyl radical. Okay. या पद्धतीने समजा इथिल ग्रुप हा रॅडिकल आहे तर हा रॅडिकल हा बॉन्ड हा जो बॉन्ड आहे हा अल्फा कार्बन ॲटम आहे, याला लागलेला हा अल्फा हायड्रोजन ॲटम आहे. तर काय होईल रॅडिकल मध्ये, रॅडिकल मेकॅनिझम मध्ये हा एक इलेक्ट्रॉन घेऊन घेईल, हा रॅडिकल म्हणून बाहेर झाला. आता हा रॅडिकल आणि हा रॅडिकल इथे कार्बनचा रॅडिकल तयार झाला ना, एक बॉन्ड म्हणजे 2 इलेक्ट्रॉन. तर रॅडिकल हायड्रोजन रॅडिकल जेव्हा तयार होतो, हायड्रोजन रॅडिकल जेव्हा तयार होतो तेव्हा एक इलेक्ट्रॉन हायड्रोजनकडे जातो, एक इलेक्ट्रॉन हा कार्बनकडे जातो. या कार्बनचा रॅडिकल एक या कार्बनचा फ्री इलेक्ट्रॉन आणि या कार्बनचा फ्री इलेक्ट्रॉन हे मिळून डबल बॉन्ड तयार करतात या पद्धतीने. हे पहिलं रेझोनेटिंग स्ट्रक्चर. सिमिलरली दुसरा हायड्रोजन ॲटम आता हा बॉन्ड निघून इथे हायड्रोजन रॅडिकल मिळतो आणि हा कार्बन रॅडिकल मिळतो. हा कार्बन रॅडिकल आणि हा कार्बन ॲटम रॅडिकल याच्यामध्ये डबल बॉन्ड तयार होतो आणि आपल्याला सेकंड रेझोनेटिंग स्ट्रक्चर मिळतं. त्याच पद्धतीने तिसरं सुद्धा रेझोनेटिंग स्ट्रक्चर या पद्धतीने मिळतं आपल्याला. या पद्धतीने इथिल फ्री रॅडिकल मध्ये जो की प्रायमरी फ्री रॅडिकल आहे, प्रायमरी आहे इथिल मध्ये कारण या कार्बनला 2 हायड्रोजन लागलेले आहे म्हणून तिथे आपल्याला 3 अल्फा हायड्रोजन असल्यामुळे 3 रेझोनेटिंग स्ट्रक्चर काढता येतात किंवा 3 हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर काढता येतात. ओके. सिमिलरली आयसोप्रोपिल रॅडिकल म्हणजे हा रॅडिकल सेकंडरी रॅडिकल आहे ना, हा सेकंडरी आहे. त्याच्यामध्ये किती निघतील 6. का बरं? कारण इथे 6 अल्फा हायड्रोजन ॲटम लागलेले आहे. याला पकडून हा त्या स्ट्रक्चरला पकडून 7 झाले हा ना, या स्वतः स्ट्रक्चरला पकडून 7 झाले. पण जर स्ट्रक्चर याचे जर हायपर कॉन्जुगेटिव्ह स्ट्रक्चर जर काढतो म्हटलं तर जेवढे नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन ॲटम्स असतात तेवढे आपल्याला फॉर्म्स काढता येतात है ना. सो हिअर देर आर 6 फॉर्म्स आर पॉसिबल. टर्शरी फ्री रॅडिकल मध्ये किती आहे? 9. 3 आणि 3 6 3 9 अल्फा हायड्रोजन आहे म्हणून 9 फॉर्म्स वी कॅन 9 फॉर्म्स वी कॅन write for this tertiary butyl radical. Therefore, as the number of alpha carbon atoms increases, alpha hydrogen atoms increases, the number of hyperconjugative structures increases. So, with this, hyperconjugation is over. Now, tomorrow we will see the hydrogen bond. ठीक आहे. कोणाला काही प्रॉब्लेम आहे याच्यात? हॅलो, कोणाला काही प्रॉब्लेम आहे याच्यात? समजलं का? नाही सर.